नमस्कार, मी डॉक्टर धनश्री, आयुर्वेदा बाय डॉक्टर धनश्रीमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। तर आजचा आपला विषय आहे वारंवार गुचकी लागणे यावर घरगुती उपाय। खूप जणांना माहिती नसतं की आपल्याला गुचकी लागली की आपण त्यावर काय उपाय करावा किंवा काय घरगुती उपाय असू शकतो। तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे। तर चला समजून घेऊया उपाय। तर उपाय असा आहे की खूप कमी साहित्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 साहित्यामध्ये होणारा उपाय आहे। त्यातलं पहिलं इन्ग्रेडियंट म्हणजे लवंग, दुसरं म्हणजे मध किंवा गूळ, त्यानंतर पाणी। बस या 3 साहित्यामध्ये होणारा उपाय आहे। पहिलं 1 लिटर पाणी घ्यावं, त्यामध्ये 4 ते 5 लवंग टाकावे, ते पाणी चांगलं अर्धा तास उकळवावं व त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मध किंवा गूळ टाकून, जास्तीत जास्त गूळ टाकला तर खूप गुणकारी ठरतो, गूळ टाकून ते पाणी थोडं थोडं करून प्यावं। 1 तासामध्ये थोडं थोडं करून ते 1 लिटर पाणी संपून टाकावं। हा जर उपाय केला तर गुचकी थांबण्यासाठी नक्कीच मदत होते। तर अशाच वेगवेगळे उपाय घेऊन मी तुमच्या सोबत येत असते। चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।